ते काही फसं आज मी वाचलं, खात्यांचा हे आहे, फार पैसे, अजिबात पैसे नाही. खात्यांचे सगळे निर्णय झालेले आहेत, कोणाकडे काय द्यायचे हे सगळ्यांनी सगळं ठरवलेले आहे. मला वाटतं आज संध्याकाळी की उद्या त्याला मुख्यमंत्री ते जाहीर करते. विलंब होतो असं वाटत नाही का सर? काही नाही, 2 दिवस म्हणजे आता नेहमीच 2 दिवस लागतात. ज्यावेळेला मंत्रिमंडळाची म्हणजे मी अनेकदा मंत्री होतो, मंत्र्यांची शपथ घ्यायच्या नंतर आम्हाला दुसऱ्या दिवशी कळायचं की आपल्याला काय काम दिलं. पद्धत असते थोडीशी. आणि यावेळी काय, एका पक्षाचं असताना असं व्हायचं, आता यावेळी 3 पक्षाचं आहे. पण सुदैवानं या 3 पक्षात कोणती खाती जायची याचा निर्णय 1-8 दिवसापूर्वी झालेला आहे. आता त्या पक्षांनी त्यांच्या सहकाऱ्यांची ज्यांनी शपथा घेतलेल्या आहेत त्यांना त्या ठिकाणी काम सोपवायचं. आम्ही प्रयत्न केला, नवी फेरी थोडीशी आणायचा प्रयत्न केला आहे. तुमच्या जिल्ह्यात आम्ही नवी फेरी आणायचा प्रयत्न केला आहे आणि नव्या फेरीला आम्ही कामही खूप देणार आहोत. म्हणजे राज्यमंत्री ज्यांची संख्या कमी आहे त्यामुळे प्रत्येक राज्यमंत्र्याकडे 5-6 5-6 खाती त्याला वागावं लागतील. आणि त्या दृष्टीने निकाल होईल आज संध्याकाळी किंवा उद्या, काही त्याच्यात अडचण नाही. आमदार जे आहेत मंत्रिपद मिळाले म्हणून नाराजी आहे. कोण? राष्ट्रवादीमध्येच नाराजी जास्त अजिबात आलेली. अजिबात कोणी नाराज नाही. शेवटी सगळ्यांना माहिती आहे की हे 3 पक्षाचं सरकार आहे, कुणाचीही नाराजी नाही, कुणी त्याच्यासंबंधी हे नाही. आमच्याकडे थोडं बहुत वेगळं चित्र होतं. वेळेला आम्ही सांगितलं तुम्ही घर खातं घ्या, ते म्हणजे मला नको, मला दुसरं द्या. वेळ आम्ही सांगितलं तुम्ही घर खातं घ्या, त्यांनी सांगितलं मला नको. आमच्याकडे नको म्हणण्याच्या संबंधीचे असेल. आता आगामी काळामध्ये देशामध्ये अशा प्रकारचा प्रयोग राबवला जाईल का, चर्चा झाली का? असं काही सांगता येणार मला. काल मी परवा झारखंडच्या मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट वाचलं, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राने आणि शरद पवारांनी जे काही निर्णय घेतले त्यातून आम्हाला प्रेरणा मिळाली. आता असा जर विचार बाकीच्या सगळ्यांनी करायचं ठरवलं, एक आहे की लोक अल्टरनेटिव्ह बघतात, लोकांना पर्याय पाहिजे आणि तो पर्याय कुठलाच एक पक्ष देईल अशी आज अवस्था नाही. आणि त्यामुळे समान कार्यक्रमावर एकत्र येऊन काही पर्याय देण्याचा प्रयत्न केला तर तो होऊ शकेल असा एक विश्वास लोकांच्या मनामध्ये जाण